बँक ऑफ बडोदा सर्वसामान्यांच्या विश्वासाला पात्र ठरणारी ही बँक, या बँकेने आता 115व्या वर्धापन दिनामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्याचबरोबर खेड शाखेमध्ये सुद्धा 14वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. खेड शाखेमधील सर्व कर्मचारी, बडोदाचे महाराज आणि बँकेचे संस्थापक तिसरे सयाजीराव गायकवाड यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून वर्धापन दिन त्यांनी साजरा केला. या कार्यक्रमाला युवा उद्योजक अनिकेत सदानंद कदम यांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर खेड ब्रँच मॅनेजर निखिल खेडेकर यांनी आपले मत व्यक्त करत असताना खातेदारकांना सुद्धा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. नमस्कार प्रेक्षक आणि ग्राहक वर्ग संपूर्ण, मी बँक ऑफ बडोदा खेड शाखेच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या बँकेचा 115वा वर्धापन दिन आहे. बडोद्याचे महाराज श्री सयाजीराव गायकवाड यांनी आपल्या बँकेची 20 जुलै 1908 रोजी स्थापना केली होती. तर या प्रकारे आपण आज बँकेच्या खेड शाखेतल्या विविध ग्राहक वर्गाला अतिशय चांगल्या दर्जाची हे देणे अतिशय चांगल्या दर्जाची सेवा देण्यासाठी प्रतिबद्ध आहोत. आणि आपल्या या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज बँक इतक्या चांगल्या रीतीने प्रगती करत आहे. आपल्या बँकेचे विविध प्रोडक्ट्स आहेत, जसं गोल्ड लोन आहे, परत आपण महिला बचत गटांना सुद्धा चांगल्या प्रकारे लोन सुविधा देतो, परत गृहकर्ज आहे, वाहन कर्ज आहे, आणि पुन्हा डिजिटल क्षेत्रामध्ये आपण खूपच चांगल्या प्रकारे प्रगती केली, जसं की मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग असू द्या, या विविध सुविधा आपण आज ग्राहकांना प्रोव्हाइड करत आहोत. आणि मी आज ज्या रीती आजच्या ठिकाणी ते सांगू इच्छितो की आपल्या सगळ्या ग्राहक वर्गाला जे आमच्याशी जोडले गेलेले आहेत आणि जे आमच्याशी जोडू पाहत आहेत, तर मी या सर्वांना या माध्यमातून विनंती करतो की आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी आणि जास्तीत जास्त बँकेला सहकार्य करावं, आणि बँकसुद्धा आपल्या सहकार्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे.